नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। आज आपण चाललेलो आहोत ऑन द वे सातारा, म्हणजे राजधानी साताराला चाललेलो आहोत आपण। आता एका ठिकाणी थांबलो तुम्ही शूट करायला, पण भावा ना काही आपल्याला ते व्यवस्थित पॉईंट भेटलेलं नाही आहे। सो आता इथून पुढं आपण जाणार आहोत सातारला। इथून पुढचे आता जे पुढचे इथून व्लॉग्स असतील ते साताराबद्दल असतील। राजधानी सातारा 2-3 दिवस सातारमध्ये आहे मी, थोडं काम पण आहे आणि आपलं काम पण होऊन जाईल त्यासाठी। आणि क्वालिटी कशी वाटते भावांनो व्हिडिओची, कारण की आपण कॅमेरा नवीन वापरतोय भावा। जरी तुम्हाला मी पारुसा वाटत असलं तरी पारुसा नाही आहे। सकाळी लवकर उठून मी आंघोळ करून निघालेलो आहे, पारुसा विरुसा नाही आहे मी। ते सकाळी लवकर उठलं, 1 तास झाला आहे गाडी चालवून। मला ॲक्टिवा घेऊन चालले आज मी। शाईनला थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून दुसरा एक फोटोग्राफर बघा काय काय करायला लागते। भाग मिल का जाऊन देतो का आतमध्ये? नाही मला व्हिडिओ येत ना सर, काय तुमची व्हिडिओ करू शकतो का मी? कसं वाटतंय सर? एक्सक्यूज मी सर, सर एक्सक्यूज मी। जस्ट नाव आपण जाऊन आलो आता नारायणपूरला, आणि हा आहे माझा 3रा रिटेक। काय सांगायचं आहे तुम्हाला, 4 माणसं बघतात आपल्याकडे व्हिडिओ करताना, तेव्हा कसं वाटतंय। आणि अल्ट्रा वाईट ओके। तर हा प्रॉब्लेम असे आहेत की कोरोनामुळे कुठलाच देवस्थाने चालू नाही आहेत, तर त्यामुळे आता आपल्याला दर्शन तर भेटले पण शूट करू शकलो नाही मी आतमध्ये जाऊन। आतमध्ये नाही सॉरी, आपल्याला बाहेरूनच दर्शन भेटलं आहे तसं म्हणायला गेलं तर। आणि जाऊयात आता आपण नेक्स्ट। हेल्मेट इज इन द फॉलोइंग ऑफ बॅलन्स शीट इम्पॉर्टंट। चला येते का आवाज? येते का आवाज? बघत आपण जाऊयात। आमच्या आई म्हणेन जाते गावाला जातो जातो टंग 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 टंग। पवायचं का सध्या? पोहतोयच का? mini waterfall is located in the रोडच्या कडेलाच आहे, नारायणपूरला जाताना। आता आपण एक ब्रेक घेतला आहे, नाश्ता करतोय आपण एका ठिकाणी। भूक लागली आहे, कसं आहे आधी पोटोबा आणि मग गाडी चालवू बा। मग आपण आता एका ठिकाणी नाश्ता करतोय आणि त्यानंतर मग जाऊयात, ठीक आहे। स्क्रीनला प्रॉब्लेम येतो का रे? वाईड अँगलला जाऊ स्क्रीन अशी करतो जाऊ भेंडी एवढं यायला लागते मग मला। घ्या चला, सगळ्यांनी नाश्ता करून घ्या सकाळी मस्तपैकी। आपल्याकडे आहे सध्या एक चटणी आणि एक सांबार, ठीक आहे। चलो नाश्ता करू।